सिंचन घोटाळा प्रकरणी उपमुख्यमंत्री अजित पवारांना तूर्तास तरी दिलासा मिळालेला नाही. सिंचन घोटाळ्यावर 13 फेब्रुवारीला अंतिम सुनावणी होणार आहे. जनहित मंचच्या याचिकेवर आजच्या सुनावणीत कोर्टानं अनेक मुद्द्यांबाबत दोन्ही पक्षकारांच्या वकिलांना विचारणा केली. अजित पवारांच्या वकिलांनी याचिकेला जोरदार विरोध केला. तसंच ACB ने 3 प्रतिज्ञापत्र सादर केल्याचंही वकिलांनी नमूद केलंय. यावेळी याचिकाकर्त्यांनी राज्यातल्या सत्तांतराचा परिणाम झाल्याचा दावा केलाय. पण कोर्टानं याबाबत विचारल्यानंतर ACB ने हा दावा खोडून काढला. याचिकाकर्त्यांनी चौकशी आयोगामार्फत अजित पवारांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. याचिकाकर्ते आणि इतर प्रतिवादी यांना 13 फेब्रुवारीला पुन्हा यावर सविस्तर सुनावणीसाठी न्यायालयाने हे दिवस ठेवलेले आहेत सर्व विधिज्ञांशी सल्लामसलत करून. आणि मला वाटतं आता कुठेतरी अजूनही त्यामुळे सिंचन घोटाळ्याचं भूत हे अजित पवारांच्या डोक्यावर जी टांगती तलवार आहे ती अजूनही फारशी सरकलेली नाही. जरी काल त्यांनी फार आक्रमक अशा स्वरूपाचं ॲफिडेव्हिट दाखल केलं असलं तरी त्यावर उच्च न्यायालयाने आज तरी त्यांना कुठलाही दिलासा दिला नाही. आणि आजही स्टेटस को म्हणजे ज्या पद्धतीने जे सुरू आहे या घोटाळ्याची पूर्ण तपासणी तशीच्या तशीच सुरू राहील. आणि कोणत्याही बाजूच्या मागणीवर न्यायालयाने आज कुठलाच निर्णय घेतला नाही. आणि मला वाटतं पुढची 13 तारखेची जी सुनावणी आहे ती या सर्व बाबतीत फार क्रुशल राहील. कारण त्या दिवशीच्या सुनावणीनंतर न्यायालय हा आपला अंतिम निर्णय देणार आहे या याचिका डिस्पोज ऑफ करायच्या का किंवा याच्यातल्या सुनावणीत किंवा तपास यंत्रणेमध्ये काही बदल करायचा का हे सगळे महत्त्वाचे मुद्दे आता 13 फेब्रुवारीच्या सुनावणीतच येतील. आज जनमतद्वारे जे दाखल करण्यात आलेले आहे कमिशन ऑफ इन्क्वायरीज त्याबाबतीतसुद्धा त्यांनी म्हणणं ऐकून घेतलेलं आहे कोर्टानी आणि त्या 13 तारखेला त्याची सुनावणी होणार आहे. आणि कमिशन आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट रूल्स ऑफ बिझनेस त्या 10 प्रमाणे जे काही कॅबिनेट मिनिस्टरची जी काही जबाबदारी आहे ते त्याप्रमाणे चौकशी करावी आमची अशी मागणी जनमतद्वारे आम्ही केलेली आहे. आणि यामध्ये कोर्ट सध्या सॅटिस्फाईड झालेला आहे आणि कोर्ट काही जो काही निर्णय देईल तो आम्हाला मान्य राहील. तर याच सिंचन घोटाळ्या प्रकरणी अजित पवारांनी अखेर मौन सोडलं. नागपूर खंडपीठात अजित पवारांनी 20 पानांचं सविस्तर प्रतिज्ञापत्र सादर केलंय. यात त्यांनी परमबीर सिंग यांचं प्रतिज्ञापत्रच खरं असल्याचा दावा केलाय. तसंच संजय बर्वे आणि सिंग यांच्या प्रतिज्ञापत्रात सुसंगतता असल्याचंही म्हटलंय. बर्वेंकडे तपासावेळी पुरेसे पुरावे नसल्याचा दावा याचिकेत केलाय. अतुल जगताप यांनी दाखल केलेल्या 4 PIL केवळ आपली प्रतिमा मलिन करण्यासाठी केल्याचा दावा प्रतिज्ञापत्रात केलाय. तसंच व्यावसायिक वैमनस्यातून या याचिका करण्यात आल्याचं त्यांनी नमूद केलंय. या प्रकरणावर नागपूर खंडपीठात काही वेळापूर्वी सुनावणी झाली. या प्रकरणाची पुढची सुनावणी आता 13 फेब्रुवारीला होणार आहे. जलसंपदा मंत्री म्हणून माझी भूमिका ही अतिशय कायद्याच्या चौकटीत बसणारी होती. मी कुठलंही गैरकृत्य केलेलं नाही. जे काही झालंय ते नियमाप्रमाणे झालेलं आहे आणि माझ्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचे डायरेक्ट आरोप नाही. मी कशातही आरोपी नाही. त्यामुळे ही माझी प्रतिमा भंजन करण्याचा हा जो कार्यक्रम अतुल जगताप यांनी चालवलेला आहे त्याचा त्यांनी फार जबरदस्त पद्धतीने समाचार घेतलेला आहे. अँटी करप्शन ब्युरोकडून हा तपास ED किंवा CBI या तत्सम यंत्रणांना देण्याला विरोध केलेला आहे. आणि कुठेतरी मला वाटते बदललेल्या राजकीय परिस्थितीचं आपल्याला याच्यात रिफ्लेक्शन दिसते आहे की अजितदादांनी एवढी आक्रमक अशी भूमिका जी आहे ही पहिल्यांदाच घेतलेली आहे.